मंडळी, आज आपण 15 दिवस टिकणारी चटपटीत मसाला भरली मिरची बनवणार आहोत. ह्या मिरचीसाठी आपण एक खास प्रकारचा मसाला बनवणार आहोत. त्यामुळे आपण ही मिरची 15 दिवस स्टोर करून ठेवू शकतो. ही मिरची जर घरी असेल तर घरातले भाज्यासुद्धा खाणं सोडून देतील. एवढी चविष्ट आणि चटपटीत अशी ही मिरची बनवून तयार होती. चला तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा मी बारीक आणि लांब अशा मिरच्या घेतल्या होत्या. ह्या रेसिपीसाठी तुम्ही छोट्या जाड मिरच्यासुद्धा वापरू शकतात. त्यानंतर त्याच्यामध्ये असे उभे काप करून घ्यायचे. सर्वात पहिले मिरच्या स्वच्छ धुवून सुकून घ्यायच्या, कारण ओल्या जर मिरच्या असतील तर आपण ही मिरची जास्त स्टोअर नाही करून ठेवू शकत. त्यानंतर मिरचीमधल्या बिया काढून घ्यायच्या. मी चाकूच्या साहाय्याने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याच्यामधल्या सर्व बिया काढून घेतल्या होत्या, कारण आपल्याला स्टफिंग भरायला सोपंही जातं आणि मसाला स्टफिंग ही जास्त पण बसते. त्यामुळे सर्व मिरच्यांचे बिया काढून बाजूला ठेवायच्या. त्यानंतर सर्व मिरचीमध्ये आपण थोडंसं मीठ सोडून घ्यायचं, म्हणजे मिरची खाताना आपल्याला कुठेही त्याच्यामध्ये मिठाची कमतरता जाणवणार नाही. तसं आपण मसाल्यात पण मीठ टाकणार आहोत. थोडंच मीठ टाकून सर्व मिरचींमध्ये लावून घ्यायचं. एका पॅनमध्ये 4 चमचे बेसन घ्यायचं आणि एकदम कमी गॅसवर त्याला खरपूस भाजून घ्यायचं. बेसन भाजायला फक्त 2 मिनटं लागतात. आपल्याला त्याला जास्त भाजायचं नाही, नाहीतर त्याला असा जळलेला वास येतो. थोडंसं लाईट ब्राऊन कलर आला की आपण ते बंद करायचं. बेसन भाजून तयार आहे, ते बाजूला काढून ठेवायचं. बेसन थंड होते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. एका पॅनमध्ये 2 छोटे चमचे धने, 2 छोटे चमचे जिरा आणि 2 छोटे चमचे सौंफ आणि अर्धा छोटा चमचा मेथ्या घ्यायच्या आणि अर्धा छोटा चमचाच आपण मोहरीसुद्धा घ्यायची. मेथीदाण्यामुळे ह्या मसाल्याला खूप छान फ्लेवर येतो. हे सर्व मसाले आपण 2 ते 3 मिनटं एकदम कमी गॅसवर ड्राय रोस्ट करून घ्यायचे. मसाले रोस्ट करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे त्याच्यातला कच्चेपणा निघून जातो आणि तेवढंच जास्त तो आपण स्टोअर पण करून ठेवू शकतो. मसाले 2 ते 3 मिनटं ड्राय रोस्ट करून झाले की त्याला मिक्सर ग्राइंडरमधून एकदम ओबडधोबड असं आपण बारीक करून घ्यायचं. खूप फाईन अशी त्याची पावडर बनवून घ्यायची नाही. एका पॅनमध्ये 4 चमचे ऑइल घ्यायचं. ह्या रेसिपीसाठी ऑइल थोडं जास्तच लागतं, कारण नेहमीच्या भरवा मिरचीपेक्षासुद्धा जास्त दिवस स्टोअर करून ठेवू शकतो आणि खूप छान खमंगपणा पण येतो. 4 मोठे चमचे तेल घेतल्यानंतर आपण ग्राइंड केलेला मसाला त्यामध्ये ॲड करायचा आणि परत त्याला 2 ते 3 मिनटं तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. मसाल्याचा हा फ्लेवर पूर्ण घरभर एकदम छान खमंग पसरेल. त्याच मसाल्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आमचूर पावडर, हे सर्वच खूप छान आणि टेस्टी लागतं. ॲड करून फक्त 1 मिनटंच त्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे तेलातले सर्व मसाले आपण बेसन पिठामध्ये ॲड करायचे आणि त्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, कारण की सर्व मसाले सध्या खूप गरम असतील. त्यानंतर 2 मोठे चमचे त्याच्यामध्ये एकदम ओबडधोबड बारीक केलेली शेंगदाण्याचा कूट तो ॲड करायचा. तो पण आपल्या मसाला मिरचीमध्ये खूप छान लागतो. त्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. मी 1 चमचा मीठ ॲड केलं होतं आणि थोडंसं लिंबू पिळून टाकायचं. त्यामुळे मिरचीला खूप छान चटपटीतपणा येतो. तिखट चटपटीत अशी ही मिरची बनून तयार होती. व्हिडिओमध्ये मसाल्याला खूप तेल सुटलेलं तुम्हाला दिसत असेल, परंतु ह्याच कारणामुळे ही मिरची तुम्ही 15 दिवस बिना फ्रीजचीसुद्धा बाहेर स्टोअर करून ठेवू शकता. सर्व मिरच्यांमध्ये मसाला छानपैकी दाबून दाबून शेवटपर्यंत भरायचा. मसाला जर खूप ड्राय असता तर तो आपल्याला तेलामध्ये नंतर परतताना मिरचीमधून बाहेर पडतो. अशा प्रकारे खूप छान ऑइली मसाला असेल तर तो मिरचीमध्ये व्यवस्थित शेवटपर्यंत राहतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मिरच्यांमध्ये छानपैकी मसाला भरून झाला. तव्यावर 2 चमचे तेल ॲड करायचं आणि त्याच्यावर सर्व मिरच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायच्या. फक्त ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण की ह्याला थोडा वेळही लागतो आणि मिरची आपल्याला सारखी आलटून पलटून करून भाजून घ्यावी लागते. ह्यावेळेस गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. जास्त हायवर ठेवली तर मिरची लवकर करपून जाऊ शकते. मिरचीला प्रत्येक साईडनी पलटून त्याला फ्राय करून घ्यायचं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कुठेही मिरची पलटत असताना मसाला हा बाहेर पडत नाही आहे. त्याचं कारण आहे की आपण ऑइल ॲड करून मसाला व्यवस्थित स्टफ केलेला आहे. जर मसाला खूप ड्राय असेल तर तुम्ही पलटत असताना तो बाहेर पडू शकतो.
4 ते 5 मिनिटांमध्ये सर्व मिरच्या एकदम छानपैकी खरपूस भाजून झाल्यात. चपातीसोबतच काय, पण तुम्ही नुसती अशीसुद्धा ही मिरची खाऊ शकता. वरण भात असू द्या, भाकरी असू द्या, तोंडी लावण्यासाठी ही एक परफेक्ट साईड डिश आहे.